आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी। निपाणी येथील रियाज चांद नूर मोहम्मद उस्ताद यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन। निपाणी येथील शिवाजीनगर 6वी गल्लीतील रहिवासी कैलासवासी रियाज चांद नूर मोहम्मद उस्ताद वय वर्ष 51 यांचे आज सकाळी म्युनिसिपल हायस्कूल मैदानावर हृदयविकाराच्या मोठ्या झटक्यामुळे निधन झाले। एक चांगला अष्टपैलू खेळाडू म्हणून त्यांची ओळख कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा राज्यात आहे। त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले आहेत। चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील।